या पूर्वीच्या पाठामध्ये आपण आमदारविषयी अधिक माहिती जाणून घेतलेली आहे. या पाठात आपल्याला आमदारविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची आहे. आमदार हा असा एक पदार्थ आहे की जो पाण्यात विरघळल्यानंतर OH मायनस आयन उपलब्ध करून देतो. आमदारीची काही उदाहरणे जर पाहिली झाली तर सोडियम हायड्रॉक्साईड त्याला पॉस्टिक सोडा असं म्हटलं जातं, ज्याचा उपयोग कपडे धुण्यासाठी केला जातो. त्यानंतर पोटॅशियम हायड्रॉक्साईड आहे त्याचा त्याला पोटॅश असं म्हटलं जातं. त्यानंतर कॅल्शियम हायड्रॉक्साईड त्याला चुन्याची युरिया असेही म्हटलं जातं. मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड आहे, अमोनियम हायड्रॉक्साईड आहे. अशी ही काही आमदारीची उदाहरणे आपल्याला सांगता येईल. आमदारीच्या उदाहरणांचा गुणधर्माचा जर आपण अभ्यास केला तर आमदारीची चव ही तुरट असते किंवा कर्मत असते. आमदारीचा स्पर्श हा गुळगुळीत असतो. आमदारीचे पाण्यातील द्रावण हे हायड्रॉक्साईड आयन किंवा OH मायनस आयन निर्माण करून देतो. म्हणून OH मायनस हा आमदारींचा मुख्य घटक आहे. धातूंची ऑक्साईड्स ही आमदारी धर्मी असतात. आमदारीमध्ये तांबडा लिटमस कागद हा निळ्या रंगाचा होतो. त्यानंतर आपण काही आमदारींचे उपयोग पाहतो. त्यामध्ये कपडे धुण्यासाठी आमदारींचा उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे आमदारींचा आंबट विरोधी औषधांमध्ये सुद्धा उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे काही चुना म्हणून किंवा पांढरा रंग म्हणून सुद्धा आमदारींचा उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे खते तयार करण्याच्या कारखान्यांमध्ये सुद्धा आमदारींचा उपयोग केला जातो. आंघोळीच्या साधना तयार करण्यासाठी सुद्धा आमदारींचा उपयोग केला जातो. त्यानंतर शेवटचा आणि महत्वाचा घटक आपल्याला पाहायचा आहे तो म्हणजे उदासीकरण. पण जेव्हा आम्ल आणि आमदारी यांच्यामध्ये रासायनिक अभिक्रिया घडून येते तेव्हा आपल्याला क्षार आणि पाणी ही दोन उत्पादने मिळतात. या दोन उत्पादनांचा जर आपण अभ्यास केला, त्यांचा आम्लधर्म किंवा आमदार धर्म जर आपण तपासला तर तयार झालेली दोन्ही उत्पादने ही उदासीन असतात. ती आम्लधर्मीही नसतात आणि आमदारी धर्मीही नसतात. म्हणजेच उदासीनीकरण अभिक्रियेतून आम्ल आणि आमदारी या दोघांचे आम्ल आणि आमदारी धर्म हे नष्ट होतात आणि म्हणूनच या रासायनिक